2 वर्षांच्या बालिकेला तिच्या आईच्या कायदेशीर ताब्यातून पळवून नेल्याची घटना देवगड तालुक्यात घडली असून देवगड पोलीस आरोपीचा शोध घेत आहेत। देवगड पोलीस स्थानकात दाखल असलेल्या एका गुन्ह्यातील आरोपीनं 2 वर्षांच्या बालिकेला तिच्या आईच्या कायदेशीर ताब्यातून पळवून नेलं असल्याची बाब उघडकीस आली होती। या प्रकरणी देवगड पोलिसांकडून आरोपीचा शोध सुरू आहे। ओमकार सुनील बाणे असं आरोपीचं नाव असून त्याने हिमांशी ओमकार बाणे या मुलीला फिर्यादीच्या संमतीशिवाय पळवून नेलं आहे। या संदर्भात देवगड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे। संशयित आरोपी मिळालेल्या माहितीनुसार ओमकार बाणे नांदिवली लक्ष्मीनगर कल्याणपूर्व येथे आपल्या आईच्या घरी असण्याची शक्यता आहे। पोलीस आरोपीसह त्याच्या आईचा आणि अपहृत मुलीचा शोध घेत आहेत। संबंधित व्यक्ती किंवा मुलगी कोणास मिळून आल्यास अथवा त्यांच्याबाबत काही माहिती असल्यास तातडीने सहाय्यक पोलीस निरीक्षक सुप्रिया बंगडे यांच्या 9022 12 38 27 या भ्रमणध्वनी क्रमांकावर संपर्क साधावा असं आवाहन देवगड पोलिसांकडून करण्यात आलं आहे।